काव्यरक्षक हो, नमस्कार. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, काल आपली 5 तारीखला कविता ऐकली, वेडे मन, आणि तेव्हा सांगितलं होतं 11 तारीखला आता आपण परत भेटू. पण आपल्याला माहीतच आहे, आज सकाळी आपल्या सर्वांच्या आवडत्या गायिका लता मंगेशकर, लता दीदी यांचं निधन झालं वृद्धापकाळाने. अर्थात त्यांचं वयसुद्धा खूप होतं. तरी अगदी लहान असल्यापासून किंवा जन्मापासून म्हटलं तरी हरकत नाही, आपण ज्यांची गाणी ऐकत आलो, आपल्या जीवनातल्या प्रत्येक प्रसंगात त्यांचं आपण गाणं त्या प्रसंगाला सूट होईल असं ऐकतो. त्यामुळे त्यांचं वाईटच वाटतं, निधनाची दुःखद वार्ता वाटते, वाईट वाटतं, उदास व्हायला होतं, खिन्न होतं मन. अर्थात तुमची आणि माझी अवस्था एकच असणार. ती बातमी जेव्हा ऐकली त्यानंतर त्यांच्याबद्दलच्या माझ्या भावना ज्या मनात आल्या त्या मी या कवितेत उतरवल्यात. ती आज आपण कविता घेतो आहे प्रासंगिक म्हणून. कविता शीर्षक आहे संगीतातला आवाज हरपला. भारतीय संगीतातला आवाज हरपला. भारतीय संगीतातला आवाज हरपला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. भारतीय संगीतातला आवाज हरपला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. गायक गायिका असतील खूप सारे, गायक गायिका असतील खूप सारे, आवाजही त्यांचे गोड मधुर निरनिराळे. गायक गायिका असतील खूप सारे, आवाजही त्यांचे गोड मधुर निरनिराळे. तरी लता दीदींच्या आवाजाची सर नाही कोणाला. तरी लता दीदींच्या आवाजाची सर नाही कोणाला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. कष्ट अपार सोसले, नाही केली कुचराई. त्यांचे वडील खूप ती लहान असताना त्या वारल्या, वडील त्यांचे वारले. कष्ट अपार सोसले, नाही केली कुचराई, गरिबीत झाली ती लहान भावंडांची आई. कष्ट अपार सोसले, नाही केली कुचराई, गरिबीत झाली ती लहान भावंडांची आई. मीना आशा उषा बाळ आणि सांभाळले आईला. मीना आशा उषा बाळ आणि सांभाळले आईला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. नाव कीर्ती पैसा होते सारे सारे काही. नाव कीर्ती पैसा होते सारे सारे काही, परी भारतीय संस्कृतीचा कधी विसर पडला नाही. परी भारतीय संस्कृतीचा कधी विसर पडला नाही. नाव लता परी गवसणी घातली गगनाला. नाव लता परी गवसणी घातली गगनाला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. गान कोकिळा गान सम्राज्ञी. गान कोकिळा गान सम्राज्ञी ती भारतरत्न झाली. गान कोकिळा गान सम्राज्ञी ती भारतरत्न झाली. ढोंगी मुखवट्यांच्या सृष्टीत, ढोंगी मुखवट्यांच्या सृष्टीत वावरूनही प्रतिष्ठा जपली. गान कोकिळा गान सम्राज्ञी ती भारतरत्न झाली. ढोंगी मुखवट्यांच्या सृष्टीत वावरूनही प्रतिष्ठा जपली. ललांबूट ठरली ती भारतीय संगीत क्षेत्राला. ललांबूट ठरली ती भारतीय संगीत क्षेत्राला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. ती होती सत्व, इमान, निष्ठा आणि संस्कृतीचे प्रतीक. ती होती सत्व, इमान, निष्ठा आणि संस्कृतीचे प्रतीक. चेहऱ्यावरील भाव वागणे सारेच होते सात्विक. चेहऱ्यावरील भाव वागणे सारेच होते सात्विक. तिच्या आवाजाची भुरळ पडली साक्षात देवाला. तिच्या आवाजाची भुरळ पडली साक्षात देवाला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. भारतीय संगीतातला आवाज हरपला. भारतीय संगीतातला आवाज हरपला. सरस्वतीच्या वीणेने आज अबोला धरला. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मित्रमंडळींना. आणि तुमच्या ज्या काही भावना असतील लता दीदींबद्दलच्या आणि तुम्हाला कविता कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि कोणची ह्या चॅनलला नवीन असेल किंवा जुन्या कोणाचं राहिलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता परत आपण ठरल्याप्रमाणे 11 तारखेला एक मराठी कविता घेऊन भेटू. धन्यवाद.